नमस्कार, आजचे ठळक कोल्हापूर। घरभाडा घोटाळ्यात जे दोषी असतील त्यांची गय करणार नाही, महापालिका प्रशासक डॉक्टर कादंबरी बलकवड्यांचं स्पष्टीकरण। दूधगंगा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न टप्प्याटप्प्याने मार्गी लावा, मुश्रीफ। माळवाडी येथे लग्न सोहळ्यात नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल। कारगोटी आगारातील सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन उत्साहात साजरा। सतेज पाटील यांना कॅबिनेट मध्ये बढती मिळण्याची शक्यता। नरसिंहवाडी येथे डेंग्यू सदृश्य आजारांची साथ। कोल्हापुरात पंचगंगा नदीत सापडला अमेरिकेत आढळणारा एलिगेटर मासा। शाश्वत प्रतिष्ठानच्या वतीनं जयप्रभा आणि शालिनी सिनेस्टोन कृती समितीला पाठिंबा। कोल्हापूर शहरातील रस्त्यावरील खड्डे मोजवण्याचं काम महापालिकेच्या वतीनं सुरू। गोरगरीब चिरमुरे विक्रेत्यांवर निर्दयीपणे कारवाई, आरोग्य निरीक्षकाविरोधात नागरिकांमध्ये संतापाची भावना। पन्हाळा नगर परिषदेच्या वतीनं विविध विकास कामांचे आमदार विनय कोरे यांच्या हस्ते उद्घाटन। आषाढी वारी रद्द केल्याने शासनाच्या विरोधात इचलकरंजीत हिंदुत्ववाद्यांची निदर्शनं। देशातील विद्यापीठ आणि महाविद्यालयांचं नवं शैक्षणिक वर्ष 1 ऑक्टोबर पासून सुरू होणार। युवा पत्रकार संघाचे कार्य प्रशंसनीय, माजी खासदार धनंजय महाडिक यांचे गौरव उद्गार। कागल शहरावर आता 28 CCTV कॅमेऱ्याची राहणार 24 तास नजर। कळंबा कारागृहातील गैरप्रकार रोखण्यासाठी विशेष पथक आणि कैद्या अंतर्गत खबऱ्यांचं जाळं। अखेर सोमवारपासून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच दुकानांचं शटर उघडणार, जिल्हा प्रशासनाचं शिक्कामोर्तब। इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी केलं वाहन चोरट्याला अटक, 4.25 लाखाचा मुद्देमाल जप्त। महिन्याभरानंतर पहिल्यांदा जिल्ह्यातील कोरोना रुग्णसंख्या 1000च्या आत, गेल्या 24 तासात 938 रुग्ण वाढले। शासनाने दिलेल्या पर्यायी जागेवर कोणतीही पायाभूत सुविधा नाही, त्यामुळे चिखली ग्रामस्थ अजूनही गावातच। गेल्या आठवड्याच्या तुलनेत कोल्हापूरच्या बाजारपेठेत पालेभाज्यांची आवक घटली। आयस्टर जेन्स ग्रुपच्या वर्धापन दिनानिमित्त विधायक उपक्रम। पेठ वडगावात इंधन दरवाढी विरोधात लक्षवेधी आंदोलन।